आता डेमो वगैरे सगळं करून झालाय, अजिबात लिकेज नाहीये. फिरायला चाललाय आज पुरायला लुक बघ आहे. पण आपल्याकडे ना कलरचं काम चालू होणार आहे. कमी कमी ना, कमी म्हणजे एकदम पण कमी नाही आणि एकदम पण जास्त नाही. किती हे रान वाढलंय बघा. हा हे भातासारखं बघितलं मागे बघतो बघा. बघा शेरू येतो, मागे येतोय का मागे बघतो बघा. एकटे जातच नाही ते, एकमेक पार्टनर आला का बघतात तिथे. पार्टनर हा पक्का चालू आहे. हा छोटावाला आता कुणाला हे करत होता ना, कुणाला मारत होता ना शेरू, ह्याचा जीव नुसता वर खाली का मारतोय. शेरा तो जास्त लांब जात नाही, तो आता येणार लगेच. झाली चाय गरम. अरे सगळ्यांचा आवाज बंद झाला. कॅमेरा चालू केल्यावर सगळे गप बंद झाला. चालू केल्या सगळे कॅमेरा शेरूला मार. चाय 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 कालो काय आतमध्ये मग काय चालू करत चहा आपलं. हा एक मिनिट पाण्याचं ना, हे बघा आताच ना आम्ही पाणी वगैरे भरलं, सगळं ओलं आहे आणि पाईप आपला रिपेअर करून झालंय. दाखवा बघू दे चला. आम्ही घरच्या घरीच आम्ही पाईप रिपेअर केलाय. आम्ही मेकॅनिक बोलवलेले घरी, प्लंबर. हा काय काय केलं तर माहिती पडेल ना. प्लंबरचे पैसे आपले वाचलेले आहेत. घरचे 2 प्लंबर. कसं आणि आज ना पाणी भरलं पण आपण. आता डेमो वगैरे सगळं करून झालाय, अजिबात लिकेज नाहीये. चेप बीप लावून बरं झालं. त्याच्यावरती सिमेंट टाकलं तर पॅक होईल. पण ते परत आतमध्ये तुटला बिटला तर वांदे होते. मग सिमेंट नाही टाकायचं. नाही तर आम्ही विचार करतो सिमेंट मीठ असं मार करून टाकलं असतं. नको, वांदे होतील आतमध्ये तुटला बिटला तर परत. बघ्या शेरू कुठे गेला. हा या बाय. कोण आलाय. आरोही आली. कोण आले ती, कोण आले. शेंबडी काय आणलं बाय. शेंबडी आले. हा दीदीला भेटायला आली वाटतं. दीदीला भेटायला आली. शेंबडी तुला भेटायला आली ती. ये शाळेत गेलेली. हा आली आली. तो बघतो तो शेरू आला. शेरू काय नाही करत, काय नाही धावत ना तिला बघितल्यावर. ह्याचा आवाज शेरा. तर संध्याकाळच्या चहासोबत इथे ना आमच्या गप्पा रंगल्या होत्या. आज वाघ्या आणि शेरू यांना आम्ही अजिबात बाहेर ना जास्त सोडलेलंच नाही आहे. फक्त एक 5-10 मिनिटासाठी फक्त ते ना एक राऊंड मारून आले होते. पण दोघांना सेपरेट सोडलं होतं. बिबट्याची भीती आणि प्लंबरचं तुम्हाला जे दाखवलं ना, ते सर्व जे काही साहित्य लागलं ना, ते कुणालचे बाबा तराळ्यात गेले होते. जेव्हा आमचे दीर मुंबईवरनं आले ना, त्यावेळेस त्यांना घ्यायला गेले होते, तेव्हा ते घेऊन आले होते. आणि मग दोघांनी मिळून हे सगळं काम आहे ना प्लंबरचं ते पूर्ण करून घेतलं. गावच्या ठिकाणी अशी छोटी मोठी कामं इमर्जन्सीमध्ये जेव्हा होतात तेव्हा ती आपण आपली केलेली चांगली, नाही तर भरपूर इथे पैसे द्यावे लागतात. हा आमचा अनुभव आहे. त्याच्यामुळे घरच्या घरीच आम्ही सर्व रिपेअर करून घेतलं. हे बघा संध्याकाळची देवपूजा झालेली आहे. आज जरा लवकर केले, म्हणजे 6-6:15 वाजले संध्याकाळचे. आता जरा निघाले, तयार होते पटकन. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सध्या आमच्या घरात ना भरपूर गडबड आवाज सगळं असतं. आता संध्याकाळचे 6:15 वाजले, देवपूजा करून झालेली आहे. बघा हा बघा मिक्सरचं ब्लेड आहे ना खालचं, ते खराब झालं आहे, त्याच्यामुळे हे रिपेअर करायचं. आणि दुसरी पण 2-3 कामं आहेत म्हणून चाललो आहे. एका हातामध्ये माझ्या पिशवी आहे आणि एका हातात कॅमेरा पकडलेला आहे, असं सगळं चाललेलं आहे. चला पटकन आहे ना जाऊन येऊया. आता निघालो आहे आम्ही सर्वच जण. वाघ्या आणि शेरू आहेत घरात, त्यांना ठेवलेलं आहे. पटकन यायचं जाऊन, कारण बाकीची कामं पण घरातली बाकी आहेत. नाही तू बाजारात चाललायस का कुठं फिरायला चाललायस. आज पुरायला लुक बघ कसा आहे. त्याला तेच बोलली चप्पल घाल, शूज बीज घालून बघा. ऐकतोय. आपलं घर बांधल्यापासून आमचे जे दीर आहेत ना पहिल्यांदाच आलेले आहेत. म्हणजे अगोदर ह्याच्या आधी ते गावी येऊन गेले होते 1-2दा, पण घर तेव्हा आमचं नव्हतं. त्याच्यामुळे त्यांना पण असं विशेष आनंद, म्हणजे खूप सर्वजण खुश आहेत आमच्याकडे घरातले हे आपलं स्वतःचं असं सेपरेट घर पाहून. बाजारात आम्ही पोचलो, पण दुकानं उघडी आहेत की नाही काही अंदाज नव्हता, पण गेलो कारण खूप गरजेचं होत्या ह्या गोष्टी.
मिक्सर रिपेअर करून घेतला आणि नंतरला ते हार्डवेअरचं दुकान होतं तिथे पण काम होतं. 2-4 वस्तू तिथे खरेदी केल्या आणि लगेच आम्ही मग ना घरी निघून आलो. कारण वाघ्या आणि शेरू यांची चिंता आम्हाला वाटत होती. म्हणजे घरामध्ये दोघंजण सेफ होते पण तरी पण बिबट्याची भीती कुठे ना कुठे बघा मनामध्ये होती. त्याच्यामुळे आम्ही आलो लगेच घरामध्ये. आणि घरी आल्यानंतर त्यांचा हा बघा धिंगाणा तुम्ही बघताय. हे असं त्यांचं असतं नेहमी. एक 10 मिनिट म्हणजे भरपूर खेळ होते ते. तोंड बघ कशी करतात. तू घरी आहे झोपला आहे तो कोण आहे हा पाणी त्याचा वाडगा भरतात. दमले खेळून खेळून बिचारे. आता ताण लागले बघ. हा त्याला पाणी हवं ग बिचाऱ्यांना. बघा आम्ही आत्ताच ना आत्ता म्हणजे झाले 10 मिनिटं घरी येऊन झाले. बघा पाणी पी. भरपूर खेळलेत दोघं, भरपूर खेळलेत. बापरे नुसता धिंगाणा केला धिंगाणा. खाऊ पण खाऊन झालाय. हा बघा खाऊ खाल्लं ना शेरू. खाऊ खाल्लं ना आईने. खाऊ आणलेलं ना. खाऊ खाऊन झालं ना. आता जेवायचं. हा दा बसा तिकडे आराम करा. चला तर मी कपडे चेंज करते. बघा असे. बसा खाली बसा. बसा खाली तिथे गाई करा. बसा तिथे. मग थोड्या वेळाने जेवायचा वेळ आहे. झोप येते जाम झोप येते मला. आता थोडंसं आवरलं घरातलं काम. चहा पिते बघा. चहा गरम केले असं पिते अवघड. आणि मग थोड्या वेळ तुम्हाला भेटते मी. चिवडा खाऊन मला दिला नाही दुपारची. बघा सकाळ झाली आमच्याकडे. रात्री बराच उशीर झाला त्याच्यामुळे शूटिंग काय केलं नाही मी. आणि हे बघा हे तर हल्ली बिजी लय खूप बिजी असतात हल्ली. हे शेरू लावू नको. सुरुवात झाली बघ. आधी लवकर आहे. साखरेचा आवाज ऐकला. लवकर आहे. भाग्याला पकड भाग्याला. बघा दोघं जण आता रानात जायच्या तयारीमध्ये. रिस्क नाही घ्यायची. उल्लू झालं उल्लू. खप्पा तो बघतो दहावेला लई शाळा तो जायचं नाही रानात. साईडला कोण मी ठेवते नंतर. कुणाल आता बोला जरा 2 शब्द. गुड मॉर्निंग तर बोला. आता काय अजून वेगळं आपल्या घरात नवीन काहीतरी होणार आहे ना आज. काय आता जरा बुट्टी हे लावायचं काय त्याला कलरचं काम कलर हे करायचं. काय करणार पुट्टीच बोलतात त्याला. म्हणून आम्ही काल बघा पुट्टी बोलतात. त्याला काय दुसरं पण प्लास्टर नाही काय ते नाव आहे. काहीतरी आहे पण आपल्याकडे ना कलरचं काम चालू होणार आहे. ह्यांचे जे भाऊ आलेले आहेत ना ते पेंटर आहेत. तर ते म्हणाले की म्हणजे आणि मला पेंटर नाही करतो काम. हां मग ते वेळेला मी आता आलो आहे तर कलरचं काम करूया असे ते म्हणतात. त्याच्यामुळेच काल आम्ही संध्याकाळी ना बाजारात गेलो होतो आणि थोडंसं सामान काहीतरी घेऊन आलेले. बुट्टी करून जाणार तो. हां म्हणजे थोडंसं काम म्हणजे अर्धा करून बघूया आता कसं काय ते. त्यांना परत मुंबईला पण जायचं आहे लवकर. 1-2-3 कामं आपली आता होतील फटाफट. एक आनंदाची बातमी पण आहे. ते कुणालचे बाबा तुम्हाला लवकर देतील. बोला जरा 2 शब्द बोललात तर बरं होईल. काय कसली आनंदाची बातमी द्यायची ते नंतरला सांगूया आपण. सध्या आम्ही आता चहाचा आस्वाद घेतोय. बघा थंडी इतकी आहे. गुलाबी थंडी आहे. थंडी मस्त आहे. छान थंडी आहे. असं भरपूर पण नाही आणि हे पण नाही. थंडीशी बोला धुकं नाही पडत ना आता. धुकं नाही पडत. चहाची गरज आहे. नाश्त्यामध्ये काय नाश्त्यामध्ये चिबूड आहे ना. चिबूड कापूया. हां आणि आलू वडी बनवते बरोबर. चूल पेटवल्याशिवाय नाही आलू वडी. ताट घेऊन ये. अगं चिबूड आहे ना कापून पण झाला. तुम्ही चिबूड खाल ना. चिबूड खाता ना. काय नाही खायचा. मी दाखवतो तुला खाणार ना. त्यांनी पहिल्यांदा बघितलं असेल. माहीत नसेल त्यांना चिबूड. आपणच पहिल्यांदा बघितलं तर त्यांना काय माहिती असणार. ते तर आपल्यापेक्षा लहान आहेत ते. आपण बघितलेलं मुंबईला बघितलेलं खाल्लेलं नाही. थंडी नाही झाली ती. थंडीने ओळी झाली. ओळी केली नाही. चला आज ना चिबूडचा नाश्ता. चिबूड आता कापून घेतो फटाफट. आणि जोडीला काय दुसरं बघूया काहीतरी बनवूया अजून. जोडीला बनवा.
तू बनवशील ना श्रद्धा? कापा तर ती पानं. पानं काप सांगते मामाला. तू हे करशील ना चूल पेटायला, चुलीवरती हे करूया पटकन. अजून चूल नाही पेटले आमचा टाइमपास चाललाय आज. तर इथे बागेतली पानं जी होती ना वड्यांची ती सर्व काढून आणली. भरपूर अशी पानं हिरवीगार तयार झाली होती. कोणाला जेव्हा पटकन जाऊन ना घेऊन आले आणि मग सर्व साफ करून ठेवलं मी. म्हणजे देठं वगैरे बघा काढावे लागतात ना, शिरा वगैरे ते केलं. किचनमध्ये गेल्यानंतर तिथे पीठ वगैरे सगळं मिक्स करून घेतलं. आज आहे ना काय केलं होतं, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ, तिखट मसाला, हळद, मीठ, परत थोडंसं गरम मसाला, आलं लसूण मिरची ह्याची पेस्ट, हे असं सगळं टाकलं. चमच्याभर साखर, मीठ, ह्या सर्व गोष्टी म्हणजे वस्तू एकत्र केल्या होत्या. ह्याच्या आधी पण मी आलूवड्या तुमच्याशी मला वाटतं 2-3 वेळा शेअर केलेल्या आहेत. म्हणून आज म्हटलं रेसिपी नाही पण झटपट तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ह्यात थोडंसं मी तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाच्या पिठामुळे आलूवडी आहे ना एकदम कुरकुरीत बनते. आणि पीठ सगळं रेडी करून श्रद्धाकडे दिलं, म्हणजे माझ्या भाचीकडे. तर तिला म्हटलं तू लावून ना वड्या करून दे आणि मग पटकन आपण चुलीवरती शिजत घालूया. तर तिने सगळं वड्या आहेत ना लावून तिने तयार करून दिल्या होत्या. आणि तेवढ्यात आपले काका पण आले होते. मग त्यांना चहा नाश्ता दिला आणि मग चुलीवरती वड्या ज्या आहेत ना त्या शिजत ठेवल्या होत्या मी. चला, आमच्याकडे जरा गडबड चालू आहे. आलूवड्या ना आपल्या शिजतात चुलीवर, तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि एकीकडे कलरचं पण मिक्सिंगचं चालू आहे. आणि कुणालचे बाबा इथे रान साफ करतात. ते मला मगापासून हाक मारून सांगतात इकडे ये, इकडे. जरा जाऊन बघते. बापरे, इकडे यायचं म्हणजे डेंजर आहे खूप. काय काय झालं, कशाला बोलवलं? गवत भात कापायला? हा भात वाढलाय. काय झालं? इथं आग लावून टाकायची ते होती रे. हा काय आलं? काय झालं? काय कशाला मला बोलवलं? असंच बोलवलं. काय झालं? हा वेळ जात नाही म्हणून म्हटलं काय करतो ते बघ ना, बोंबाळ पण नको करायला. हो, मला वेळच नाही. माझ्याकडे आता भरपूर काम आहेत आणि मी भरपूर बिझी आहे, समजलं का? नाही नंतर बोंबाम करायला नको. काय करतोय नाही, किती हे रान वाढलंय बघा. हां, हे भातासारखं. त्याच्यामुळे हे करणं गरजेचं आहे. आणि परत भाग्या हे बिबट्याची भीती, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं बाकी सगळं कामं राहिली ना तरी चालतील पण हे आधी तुम्ही करा. त्याच्यामुळे हे आता होईल आपलं एक 7-8 दिवसामध्ये. 7-8 दिवसात पण नाही, मला वाटतं 4-5 दिवसात होईल ना. काय इकडला उडून टाकतो मी. हां तेच. इकडला आहे ना, हां झाडाच्या बाजूचं मारतो. हां, असं बाकी पण आपली ना दुसरी 2-3 कामं आहेत. ते तुम्हाला मी नंतरला ना आरामात फुरसतमध्ये सांगेन, कारण सध्या जरा सगळेजण बिझी आहेत आमच्याकडे. आहेत ना, असू दे असू दे. रोपती ते काढून आपण दुसरीकडे लावू शकत नाही. जिवंत आहे इथे, एक जिवंत आहे. चला, कुणाला घ्या पाठवू काय हाताला? त्याला राहू दे. त्यांचं काम चालू केलंय ना कलरचं. चला वड्या दाखवते पटकन चुलीच्या इथे. त्यांना नाश्ता द्यायचा आहे. परत खराब केला. हे बघा इथे मिक्सिंग चालू आहे. तुम्ही गप तिथे गाई करायची. ह्या दोघांना सोडलेलं नाही. हे बघा दोघं जण. हां, आणि वड्या आपल्या ना म्हणजे झाल्या तर शिजल्या आहेत. गरम आहे. 1 मिनिट मी जरा झाकण काढते. चुलीवरच्या झाल्याच वाटतं, आता उतरवते. हा आले जाऊन बस झाले. तुम्ही आता आधी करायला घेऊ नका, ऐकलं काय? आधी नाश्ता करा आणि मगच आहे. मग डबल मग खाली उतरायला नको तुम्हाला. मग पटकन नाश्ता तर करते. त्या बारीवर कुणाला सगळे जाळे काढतोय, कारण ते हां तेच त्यामध्ये कलर करायच्या आधी साफ करायला पण लागतं ना. त्याच्यामुळे हे बघा हे सगळं आता सामान मिक्सायला केलं. इकडचं बाकी आहे करायचं. थोडं सामान आता पुढे सरकायचं. हे काम आपलं चालू होईल मग. चला, असं सगळं चालू आहे घरात. हा बघा वड्या आपल्या तयार झाल्यात, अजून होत आहेत. आणि हा आपला चिबोड. हा हे सकाळचा नाश्ता आता देते सगळ्यांना खायला, कारण थोडंसं जरा लेट झालं. लेट म्हणजे मला वाटतं 9:30 वाजले असतील. आता गोल सगळ्या पट्ट्यात जाळून टाकायचं. मग ते त्याच्याबरोबर ते खाली जर ओलं असेल ना, ते पण जेवढं जळेल तेवढं काम कमी ना. चला आता आजच्या नाश्त्याची तारीफ करा थोडीशी. नाश्त्याची काय
नाश्ता पोट भरून झालेला आहे, छान झालेला आलू वडी, चिबूड, पपई पण कापला होता. आहे. पण जरा घाई गडबड होती ना, सर्वजण बिझी होते. जेवणासारखा सुंदर छान नाश्ता झाला. आता जेवणाला लेट झालं, काय झालं, साधारण जेवण पण वड्या मी किती प्रकारच्या बनवल्या, 3 प्रकारच्या वड्या केल्या. म्हणजे फ्राय केल्या, डीप फ्राय, शॅलो फ्राय बोलतात ते, आणि फोडणीच्या करतात ना राई आणि कढीपत्ता टाकून ते पण केलं होत्या. 3 प्रकारच्या वड्या मी केल्या होत्या. सध्या जरा गडबड चालू आहे. आता पण बघा कलरचं काम चालू आहे आपलं घरामध्ये. कुणाल पण आहे मदतीला, म्हणजे 2 जण करतात, काका आणि पुतण्या म्हणून 2 जण कलरचं काम चालू आहे. मला वाटतं किती 8-10 दिवस जातील ना. नाही, 4 दिवसात उडवतील ते. एक रूम 1-2 रूम उडवायचे आणि बस झाला. एक आहे 2 रूम मध्ये पुष्टी करून घ्यायची जेवढी काय होईल तेवढी. नंतर मग कलर वाला बोलून बघता येईल काय ते. सामान थोडंसं बाकी आणायचं, म्हणजे अर्ध सामान आणलेलं आणि अर्ध बाकी आहे. बघू आता कसं करणं ते. पण जे काय होईल ते तुम्हाला मी दाखवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, मी आता इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. सध्या कशी गडबड असल्यामुळे जरा राहतंय, व्हॉइस ओव्हर करावा लागतो, कारण भरपूर असा आवाज वगैरे असतो ना, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर शिवाय पर्याय नाही माझ्याकडे.